मी अजय बारी, कॅलिग्राफी आर्टिस्ट. आज आपण बघणार आहोत मराठी अक्षर ट आणि त्याची फॅमिली आणि ते कसे लिहायचे, त्याचे स्ट्रोक्स. सर्वप्रथम लक्झर चिजल मार्कर घेतलेला आहे. हा मार्कर तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये सहज उपलब्ध होईल आणि फक्त 10 रुपयाला आहे. हा देवनागरी कटनिप मार्कर आहे. 45 अँगलमध्ये कट असतो. तर चला बघूया कसे लिहायचे. वरची आडवी रेघ काढून घेतलेली आहे. त्यानंतर सेकंड कर्व आणि मग हा थर्ड कर्व खालून वरच्या साईडला असा जातो. याच प्रकारे आपण ट ची फॅमिली याच पद्धतीने लिहून घेणार आहोत. द हे अक्षर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंट तर जरूर करा, कारण तुमच्या कमेंटने मला मोटिवेशन मिळते. आणि हो, पुढील भाग बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.